पवार को राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नेता अनिल देशमुख ने चुनाव नतीजे पर पत्र परिषद लेकर मीडिया को जानकारी दी है। उन्होंने कहा कि राष्ट्रवादी ने फिर से अपना गढ़ काटो नरखेड़ टीका कर रखा है। सभी ग्राम पंचायतों में 60% तक सरपंच सदस्य महाविकास आघाड़ी के चुनकर आए हैं। उन्होंने कहा कि नागपुर में बीजेपी के बड़े बड़े नेता रहते हैं, मगर फिर भी उनका प्रभाव दिख नहीं पाया। अनिल देशमुख ने आगे क्या कहा, देखते हैं। कांग्रेस पक्षाचे उमेदवार त्या निमित्ताने निवडून आलेले आहेत। भारतीय जनता पार्टीचा धुवा त्या निमित्ताने काटोल मतदारसंघामध्ये उडालेला आहे। त्याचबरोबर त्यामध्ये काही एक मंत्रीचा आहे, शिवसेना आहे, काँग्रेस आहे, असे सुद्धा तिथे निवडून आलेले आहेत। आणि नागपूर जिल्ह्यामध्ये पाहिलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये 365 ग्रामपंचायतच्या निवडणुका होत्या। त्या 365 पैकी 60% जे निकाल आहेत ते महाविकास आघाडी काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे 60% आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी आणि बाकी त्यांचे मित्रपक्ष यांचे 40% उमेदवार त्या निमित्तानं निवडून आलेले आहेत। मला आश्चर्य वाटतं की इतके मोठे मोठे नेते, महाराष्ट्रातले सर्व मोठे मोठे भारतीय जनता पार्टीचे नेते नागपूरमध्ये राहतात, पण नागपूर जिल्ह्याचं जर चित्र पाहिलं तर महाविकास आघाडीचे मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतचे सरपंच आणि सदस्य निवडून आलेले आहेत। आणि आपल्याला माहित आहे की एक ग्रामपंचायत बिनविरोध निवडून आली होती नागपूर जिल्ह्यामध्ये, आणि त्यामध्ये अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कातलाबुडी नावाची ग्रामपंचायत जी होती त्या ग्रामपंचायतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या 8 च्या 8 महिला बिनविरोध गावातील लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे। म्हणजे सरपंच आणि 7 महिला 8 च्या 8 ह्या महिला आहेत। मला वाटते महाराष्ट्रातील ही पहिली ग्रामपंचायत असेल की ती बिनविरोध तर आलीच, पण बिनविरोध येताना गावातील लोकांनी एकत्र बसून सर्वच्या सर्व महिलांच्या खांद्यावर गावाच्या विकासाची जबाबदारी दिली। ती मजा ग्राम पंचायत म्हणजे कातलाबुडी ती काटोल मतदारसंघात माझ्या मतदारसंघात आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या 8 च्या 8 महिला त्या ठिकाणी पदाधिकारी झाले आहेत आणि गावाच्या विकासाची जबाबदारी त्यांच्यावर आलेली आहे। त्याचबरोबर जे बिनविरोध सदस्य जे निवडून आलेत त्यामध्ये 68 पैकी 55 राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले होते काटोल तालुक्यात, आणि नरखेड तालुक्यात 34 पैकी 37 राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले होते। त्याच्यामुळे काटोल तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये जो 85% ग्रामपंचायतचे सरपंच हे राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आलेले आहेत।